नमस्कार. डेली जॉब कॅप्सूलमध्ये आपलं स्वागत आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे भरती 2022. एकूण जागा 3. वेतनमान 75,000 रुपये. जाहिरात दिनांक 19/10/2022. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर येथे जनरल ड्युटी मेडिकल ऑफिसर पदाच्या 3 जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत असून अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक 30 ऑक्टोबर 2022 आहे. पदाचे नाव जनरल ड्युटी मेडिकल ऑफिसर. जागा 3. वयाची अट 17 ऑक्टोबर 2022 रोजी 52 वर्षांपर्यंत. SC ST 5 वर्षे सूट. OBC 3 वर्षे सूट. शैक्षणिक पात्रता 1. MCI द्वारे मान्यताप्राप्त संस्थेतून MBBS. शुल्क नाही. वेतनमान 75,000 रुपये. नोकरी ठिकाण नागपूर, महाराष्ट्र. सूचना. वयाची अट 14 नोव्हेंबर 2022 रोजी 18 ते 25 वर्षांपर्यंत. SC ST 5 वर्षे सूट. OBC 3 वर्षे सूट. नोंदणीसाठी नाव 1. नाव अभय पाटील. मोबाईल नंबर 9096078657. मीनाक्षी पाटील 9561012724. ऑफिशियल साईट www.secr.indianrailways.gov.in. मुलाखत दिनांक 1 नोव्हेंबर 2022 रोजी आहे. थँक्स फॉर वॉचिंग. प्लीज सबस्क्राईब डेली जॉब कॅप्सूल.